भावाशी पिवळं सत्र घालून खय. अरे सिद्धूची हळद असं ना. सिद्धूची हळद. पण तुमची भांडणं. अरे ती कसली टर्परची भांडणं मिटवलंय. बरा केलंस. माझ्या हळदीक सहकुटुंब सहपरिवार बिर्याणी खाऊन गेलो होतो. मी त्याची हळद सोडतोय. बरा सिद्धूने सगळं स्टॉक माझ्याकडे दिलो. लागलो तर सांग. हा चल. होय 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 सांगते सांगते. ताई आईस असा आईस हळदीक नाचता. अगो बर्फ बर्फ. अच्छा बर्फ कित्याक होय रसनात टाकूचा. माहित आहे कशाक होय तो. घे रसनात टाकतलो. माका शिकायता सब कुछ जानती है. हे कोणाकडे बघतो. हे भावशी ती पिवळ्या साडीतली सिद्धूच्या होय, वर्गात. काय झालं तिचा. अरे ती ना माका आवडायची पण भराला नाही विचारलंय. किती. अरे आता लगीन झाल्यावर बघ ना कशी झाडी झाली. नवरो बारीक आहे ना. कसला विचार करतोस. नॉनव्हेज बिर्याणी 20 किलो, व्हेज बिर्याणी 5 किलो, 10 खंबे आणि इतर वगैरे खर्च पकडून लाखात घुसला. आणि माझे 500 रुपये नाही दिले. बघतो सिद्धू सिद्धू सिद्धू. जेवलं जेवलं जेवलं. नाही कसं जा बिर्याणी असं. बिर्याणी खाऊन मी आल्यावर माझ्या हळदीत तमाशा करूच तर केलेलं. जा चल. सिद्धू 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 सिद्धू